प्रथम काजू घेतला, नंतर एका पॅनमध्ये देशाचं मीठ घेतलं आणि ते गरम करत ठेवलं आहे जरा. त्यानंतर त्यात काजू टाकले आणि ते व्यवस्थितपणे ढवळून घेतले. ते थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ढवळून घ्यायचे. व्यवस्थित छान कलर आलेला आहे एकदम. आणि इथं आपले रोस्टेड सॉल्टेड काजू तयार झालेले आहेत. एक नंबर कुरकुरीत काजू रोस्टेड सॉल्टेड.